फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल। आज अपन पाहणार आहोत एकदम टेस्टी स्वीट अशी रेसिपी, बासुंदी। एकदम घट्ट अशी बासुंदी घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला। बासुंदी बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे। हे पूर्ण साईसोबतच आहे, याची साय काढलेली नाही आहे। आणि आता हे गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला। आणि या दुधाला आता एक उकळी येईपर्यंत आपण बारीक गॅस करून ठेवायचं आहे। एक 5 मिनिटांनंतर दूध उकळलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरती मी 4 ते 5 चमची साखर टाकलेली आहे। याला परत एकदा मिक्स करू द्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे सतत। त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे दूध पावडर। ही अर्धी वाटी दूध पावडर आहे, 2 पॉकेट आहेत ते घेतलेले आहेत मी। आणि ही दूध पावडर आता आपल्याला या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे। गॅस पूर्णपणे आपण बारीक ठेवायचा आहे आपली पूर्ण बासुंदी होईपर्यंत। आणि दूध पावडर पूर्ण विरघळवून घ्यायची आहे दुधामध्ये, त्यामुळे दुधाला सतत हलवत राहायचं आहे। तुम्ही पाहू शकताय, त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि दूध उकळतच आहे। आणि दूध पावडर टाकल्यामुळे यामध्ये आता थोडंसं घट्टपणा यायला सुरुवात होईल। त्यानंतर मी ते थोडंसं फूड कलर टाकत आहे। इथे मी पिवळ्या रंगाचा थोडासा फूड कलर टाकलेला आहे, म्हणजे आपल्या दुधाला थोडासा कलर येईल। आणि परत एकदा आपण हलवून घ्यायचं आहे। आपल्याला बासुंदी बनवण्यासाठी कमीत कमी 1/2 तास लागणार आहे, त्यामुळे दूध आपले हे सतत हलवत राहायचं आहे। आणि हळूहळू आता ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे। आपली ही बासुंदी आता पूर्णपणे तयार झालेली आहे। आजची रेसिपी कशी वाटली ते लाईक करा, शेअर करा आणि नक्की ट्राय करून पहा। आपली आता बासुंदी पूर्ण तयार झालेली आहे। 1/2 तासानंतर थंड करून घ्यायची आहे। त्यानंतर बघा तुम्ही, एकदम घट्ट अशी बासुंदी तयार झालेली आहे, तेव्हा नक्की ट्राय करून पहा। चला तर भेटूया मग अशीच एक रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये।